या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। वेंगुर्लेमधील शिरोडा वेळागर इथं ताज समूहाच्या माध्यमातून जिल्ह्यात पहिलं 5 स्टार हॉटेल उभारलं जाणार आहे। येथील जमिनीबाबत मेसर्स इंडियन हॉटेल कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांनी सादर केलेल्या पूरक करार पत्राबाबत पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली ताज समूहाच्या प्रतिनिधींसोबत बैठक पार पडली। याबाबत पालकमंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेतला। वेंगुर्ले तालुक्यातील मठकुडा तिठ्यावर ओमनी चारचाकी आणि दुचाकीत झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वार अच्युत मिस्त्री यांचा मृत्यू झालाय। ते मूळचे कुडा तालुक्यातील सध्या कामानिमित्त वेंगुर्ले रामघाट इथं राहतात। मोटरसायकलचे डबल स्टँड पाठीत घुसून अतिरक्तस्रावानं मिस्त्री यांचा मृत्यू झाल्याचं प्रथम दर्शन निदर्शनास आलंय। सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा पदभार युवराज्ञी श्रद्धराजे भोसले यांनी स्वीकारला। यावेळी भाजप आणि शिवसेनेसह विरोधी नगरसेवक उपस्थित होते। यावेळी पालिका प्रशासनाकडून त्यांचं स्वागत सत्कार करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकाच दिवशी राबवण्यात आलेल्या व्यापक स्वच्छता अभियानास जिल्हावासियांचा मोठा प्रतिसाद लाभला। यात 32,118 नागरिकांनी श्रमदान करून तब्बल 3,620 किलो कचरा संकलित केला असल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिली आहे। शिवसेनेकडून नगराध्यक्ष युवराज्ञींचं स्वागत करण्यात आलं। माजी नगराध्यक्ष नगरसेवक संजू परबांनी पुष्पगुच्छ दिला। नगरसेवक बापू कुडतरकर, अजय गोंदावळे, देव्या सूर्याजी, सायली दुभाषी, शर्वरी धारगळकर, स्नेहा नाईक उपस्थित होते। ओरोस रिक्षा युनियनमध्ये कोणतेही मतभेद नसून संघटना पूर्णपणे एकजूट आहे। परशुराम परब हे केवळ स्वतःची प्रसिद्धी करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत असा आरोप युनियनचे अध्यक्ष नागेश ओरोसकर यांनी केला। शेर्ले आरोसबाग येथील परिसरात शेकोटी घेत असताना आगीत होरपळून एका सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी पहाटे घडली आहे। 65 वर्षीय अविनाश दत्ताराम चांदेकर असं मृत व्यक्तीचं नाव आहे। युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले नगर परिषदेत दाखल होत नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय। पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज आणि शिवराम राजेंचं त्यांनी आशीर्वाद घेतलाय। समोरील वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या एसटी बसला दुचाकीनं धडक दिल्याची भीषण घटना दोडामार्गातील केळीचे टेंप इथं घडली। या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं। दरम्यान एसटी बस चालकानं प्रसंगावधान राखून बस रस्त्याच्या बाजूला घेतल्यानं मोठा अनर्थ टळला। निकालानंतर युवराज लखमराजे अन नगरसेवक संजू परब शेजारी बसल्याचं दिसून आलं। युवराज्ञी श्रद्धराजे भोसलेंनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला। यावेळी या दृश्यांनी लक्ष वेधलं। बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार सुरू आहे याच्या निषेधार्थ सोमवारी सकाळी सिंधुदुर्गातील कुडा इथं राजमाता जिजाऊ चौकात सकल हिंदू समाज बांधवांनी एकवटत आंदोलन छेडलं। क्रिसमस 31 डिसेंबर निमित्त सिंधुदुर्गात पर्यटक दाखल होत आहेत। सिंधुदुर्गातील रेल्वे स्थानकावर कोकण रेल्वे विशेष गाड्यांचं देखील नियोजन करण्यात आलंय। आंबेगाव येथील शेतकरी जानू फाले यांना मारहाण केलेल्या संबंधितांवर 5 दिवस उलटूनही पोलीस प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नाही। याबाबत आंबेगाव ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत मंगळवारी सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेत याबाबत संबंधितांवर तात्काळ कारवाई न केल्यास पोलीस ठाण्यावर जन आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय। कणकवली नगर पंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विजय मिळवलेले नूतन नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा कुडामध्ये जंगी सत्कार करण्यात आला। शिवसेना नगरसेवकांनी सावंतवाडी नगरपालिकेचे मुख्याधिकारी संतोष शिर्के यांची सदिच्छा भेट घेतली। यावेळी राजकीय मतभेद असले तरी शहराच्या हितासाठी आम्ही प्रशासनाला पूर्ण सहकार्य करू अशी ग्वाही माजी नगराध्यक्ष नगरसेवक संजू परब यांनी दिली। सालईवाडा परिसरात तुळजा कॉम्प्लेक्सचे सांडपाणी पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत मिसळत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय। या सांडपाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून वारंवार तक्रार करूनही नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय। सिंधुदुर्ग वारकरी संप्रदायाचा सिंधुदुर्ग ज्येष्ठ वारकरी पुरस्कार यावर्षी गेली 45 वर्ष अखंड वारकरी सेवा करणारे पोखरण तालुका कुडाळ येथील ज्येष्ठ वारकरी विजयसिंग बळीराम तावडे यांना जाहीर करण्यात आलाय। 25 डिसेंबरला या पुरस्काराचं प्रदान करण्यात येणार आहे। अँथनी चर्च फणसवाडी कणकवली यांच्या वतीनं पटकी देवी ते कणकवली पोलीस ठाण्यापर्यंत क्रिसमस निमित्त सोमवारी सायंकाळी रॅली काढण्यात आली।
डोंबिवलीत 2.5 लाख रंगीबेरंगी पणत्यांमधून साकारलेली भारत मातेची एक अफलातून मोझॅक चित्रनिर्मिती सध्या अतिशय लक्षवेधक ठरते। या चित्रानं जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय। भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून ही अभिनव रचना साकारण्यात आली। पोस्ट ऑफिस मार्फत परदेशात पत्र आणि पार्सल अल्पदरात पाठवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे। तसेच छोट्या उद्योजकांना निर्यातीसाठी मार्गदर्शन पोस्ट कार्यालयामार्फत मिळू शकतं। गोव्यात 29 डिसेंबरपर्यंत राज्यातील किमान तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे। यामुळे पुढील आठवडाभर थंडीचा मुक्काम कायम असणार आहे। म्हादई पाणी तंट्याच्या पार्श्वभूमीवर स्थापन करण्यात आलेल्या म्हादई प्रवाहाची बुधवारी नवी दिल्लीत बैठक होणार आहे। म्हादई नदीवर छोट्या पाणी प्रकल्पांना मान्यता देण्याचा विषय अजेंड्यावर आहे। अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेचा अखेर मुहूर्त ठरलाय। 24 डिसेंबरला दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेत ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होईल। शिवसेना प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी ट्विटरवरून याची माहिती दिली। पुण्यात 2 राष्ट्रवादी एकत्र येणार असून पवार काका पुतण्याची हातमिळवणी सुरू आहे। अजित पवार 26 तारखेला दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत युतीची घोषणा करणार आहेत। उद्योग मंत्री उदय सामंत यांना तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीहून मुंबईला बोलवलंय। उदय सामंत मुंबईत दाखल होताच वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती आहे।